तुम्ही 26 जानेवारीला सैनिकांना परमवीर चक्र मिळताना बघितलं असेल. भारतीय सैनिकांसाठी हा सर्वात मोठा आणि महत्वाचा पुरस्कार आहे आणि हे मेडल एका मराठी महिलेने बनवलंय. ऐकून भारी वाटलं ना. त्या होत्या सावित्रीबाई खानोलकर. तसे त्या मूळचे स्वित्झर्लंडच्या होत्या, पण त्यांनी विक्रम रामजी खानोलकर यांच्याशी विवाह करून महाराष्ट्राची संस्कृती आपलीशी केली. मराठी, हिंदी, संस्कृत या भारतीय भाषा त्या शिकल्या. सावित्रीबाईंनी भारताच्या ऐतिहासिक आणि पौराणिक विषयांवर अभ्यास केला. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात सैनिकांना त्यांच्या शौर्यासाठी व्हिक्टोरिया क्रॉस दिला जायचा. पुढे स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाचं स्वतःचं आपलं मानचिन्ह असायला हवं असं सर्वांना वाटलं. खानोलकर बाईंची भारतीय संस्कृतीची जाण पाहून ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. इंद्राचं वज्र, शौर्याचं प्रतीक असलेली तलवार आणि अशोकस्तंभ या सगळ्यांचं मिळून परमवीर चक्र डिझाईन केलं. त्याचसोबत कीर्ती चक्र, महावीर चक्र, वीर चक्र आणि शौर्य चक्र सुद्धा त्यांनी डिझाईन केलं. आपल्या संस्कृतीचा आणि शौर्याचा एवढा भारी मिलाप अजून कुठे बघायला मिळणार आहे. सावित्रीबाई खानोलकर यांच्या या कार्याला विषय खोलचा सलाम. जय महाराष्ट्र.